नमस्कार, वाव किचनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला खोकल्याचा काढा बनवायला दाखवणार आहे। हा काढा घेतल्याने एका दिवसातच आपला खोकला निघून जातो। एवढा जालिम काढा आहे, तुम्ही ते करून पहा म्हणजे तुम्हाला कळेल। आणि दिवसातून 2-3 वेळा जर घेतला तर एकदमच छान आहे। आता त्याचं साहित्य पाहूया आपण। काढा बनवण्यासाठी ही तुळशीची मी मंजिरी घेतलेली आहे। आपली सुकलेली मंजिरी असते ना तुळशीची, ती काढून घेतलेली आहे मी काढ्यात टाकण्यासाठी। ती थोडी 1 चमचाभर आहे। दालचिनीची मी 2-3 तुकडे घेतलेले आहेत। 5-6 लवंगा घेतलेले आहेत। हा हे जेष्ठीमध घेतलेले आहे। हे आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला मिळेल। जेष्ठीमध्ये खोकल्यासाठी अति चांगलं असतं। मग एक जेष्ठीमधला मी बारीक बारीक असे तुकडे करून घेतले जेष्ठीमधचे काढ्याचे। तुळस घेतलेली आहे थोडी काढ्यात घालण्यासाठी। ती स्वच्छ धुवून घ्यायची, मिठाच्या पाण्याने धुतली तरी चालेल। धुवून स्वच्छ घेऊन ती मी काढ्यात टाकणार आहे। हे मी 1 मोठा चमचाभर आलं किसून घेतलेलं आहे। आणि खडीसाखर, मी जे चौकोनी तुकडेवाली खडीसाखर असते ती मी वापरलेली नाही आहे। ती अख्खी मोठी खडीसाखर घेतलेली आहे, त्याची मी तुकडे केलेले आहेत। ती वापरलेली अति चांगली असते। सुंठ घेतलेली आहे मी। सुंठ जरा वळवंटाने अशी थोडी ठेचून घेतली, 1 चमचाभर आहे। ही पिंपळी घेतलेली आहे मी 1/2 चमचा। ही पण खोकल्यासाठी अति चांगली असते, त्याने काढा निघून जातो। काढायला टेस्ट पण छान येते आणि खोकला पण आपला निघून जाते। ही आयुर्वेदिक दुकानात मिळते। आणि जर तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालते, आपल्या घरात उपलब्ध असेल तर टाकावी, किंवा दुकानात मिळाली तर तरी चालेल। काळी मिरी आहे, काळी मिरीची पावडर घेतलेली आहे मी 1 चमचा। बारीक कुटून घेतलेली काळी मिरी पण घरीच 1 चमचाभर घेतलेली आहे। हे मी वेलची पूड घेतलेली आहे 1/2 चमचा। आणि हे मध घेतलेलं आहे मी। जेव्हा काढा पूर्ण तयार होईल ना तेव्हा त्याच्यात मध घालून तो काढा पियायचा असतो, म्हणून एक मध घेतले मी 1 चमचा। आणि हळद पूड घेतली आहे मी 1/2 चमचा। ही मी घरी दळलेली हळद आहे। ती आपली पॅकेटमधली हळदी पूड असते ती घ्यायची नाही, घरी दळून घ्यायची। समजा नसलीच आपल्याकडे घरी दळलेली तर हळकुंड घेऊन ती बारीक थोडं ठेचून घ्यायचं, 1 हळकुंड घेऊन तरी चालेल। आता हे 2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे। 2 ग्लास पाणी घेतलेले आहे। 2 ग्लास पाण्याचं आपण 1 ग्लास पाणी करायचं, किंवा 1.5 ग्लास पाणी केलं तरी चालेल, पण शक्यतो 1 ग्लासच करायचा। चांगलं उकळून घ्यायचं। आणि 2 ग्लास 1 ग्लास पाणी घेऊन आता मी ते कसं बनवायचं ते मी दाखवते तुम्हाला। आता हे पाणी 2 ग्लास आहे ना, हे एका भांड्यात घेऊन मी उकळत ठेवणार आहे। आता हे गॅस पेटवून मी हे पाणी उकळत ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये मी ही मंजिरी तुळशीची घातली, खडीसाखर, सगळं एकत्र घालायचं आणि खूप उकळवायचं त्याला। असं काय सुंठ पावडर घातली, दालचिनी आणि लवंग, जेष्ठीमधच्या काड्या, तुळस घातली आहे मी, आणि आल्याचा किस पण घातलाय, काळी मिरीची पावडर, वेलची पूड। वेलची पूड पण तुम्हाला नको असेल तर नाही घेतली तरी चालेल। पिंपळी पण खूप वेट लॉससाठी पण तिचा उपयोग होतो पिंपळीचा। आणि हळद सगळीच घालणार आहे। आता हे सगळं ढवळायचं, थोडं जरा मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं। आता हे चांगलं बराच वेळ उकळवायचं।
2 ग्लासचं 1 ग्लास पाणी होईपर्यंत उकळून घ्यायचं आणि नंतर मग ते ग्लासात ओतून थोडं गरम असतानाच ते पियायचं. एकदम गार करायचं नाही ते पाण्याला. थोडं गरम असलं तर जर आपल्या घशाला पण बरं वाटतं, रिलॅक्स होतो आपण आणि घशाचा जो खवखवीतपणा असतो तो पण निघून जातो. आणि आता ह्याला उकळू द्या आधी चांगलं, मग मी तुम्हाला दाखवते पूर्ण तयार झाल्यावर. हा पहा आता किती चांगला उकळलेला आहे आणि किती कमी झाला पहा. खूप छान उकळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण कस त्याच्यामध्ये पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आता काढा झालेला आहे. आता मी ग्लासात ओतून तुम्हाला दाखवते. आता मी हा एका भांड्यात काढा गाळून घेणार आहे. हा पहा, हा थोडा गरम, आता खूपच गरम आहे, नुकताच बनवलेला आहे म्हणून थोडा जरा गरम असतानाच तो पियायचा. आता मी ग्लासात ओतून दाखवते तुम्हाला. आता मी ग्लासात ओतून घेते पहा. आता यामध्ये मध घालायचं 1 चमचा, चांगलं ढवळून पियायचं. हा पहा आपला काढा रेडी आहे, तयार झालेला आहे. हा लहान मुलांना सुद्धा देता येतो, पण दिवसातून 2-3 वेळा लहान मुलांना थोडं कमी प्रमाणात द्यायचं. म्हणजे जसं थोडं पाव ग्लास आहे असं 2-3 वेळा दिलं. मोठ्याने 2 वेळा घेतलं तरी चालेल. एका दिवसात त्याचा खोकला आपला निघून जातो. तुम्ही नक्की करून पहा. आता पावसाळ्याचे दिवस आले, त्याच्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे आपल्याला अस्वस्थ वाटतं ना. पण काढा प्यायल्यामुळे आपण खूप फ्रेश होतो आणि आपला खोकला निघून जातो. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वाव किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने माझ्या तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटूया. मस्त राहा, खुश राहा आणि महत्त्वाचे म्हणजे खात राहा. धन्यवाद.